प्युअर वॉटर सिस्टीम, शुद्ध पाणी पिणं आता प्रत्येकाच्या बजेटमध्ये. होय, कारण इथे मिळेल 13,000 रुपये किमतीचा वॉटर प्युरिफायर फक्त आणि फक्त 7,499 रुपयात, ते सुद्धा 1 वर्षांच्या वॉरंटीसह. फ्री इन्स्टॉलेशन डिलिव्हरी आणि 950 रुपये किमतीचा प्री फिल्टर अगदी मोफत. संपर्क 8999 1084 किंवा 7741 09 44 62. नमस्कार, आपण आता आहोत कुडाळ शहरामध्ये. दर्शको, आपल्याला माहितीच आहे की गेल्या काही दिवस उसंत घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा दमदार बॅटिंग करायला सुरुवात केली आहे. त्याचेच परिणाम आपण या ठिकाणी पाहू शकतो. कालपासून अगदी मुसळधार पावसाला सुरुवात झाली. अगदी काल रात्रभर मुसळधार असा पाऊस पडतोय. याचेच परिणाम आपल्याला इथे पाहायला मिळतात. रस्त्यावर जे आहे ते पूर्णतः पाणी साचलंय. वाहतूक जी आहे ती पूर्णतः या ठिकाणी विस्कळीत झाली आहे. त्यामुळे वाहनं जी आहेत ती या रस्त्यावरून हाकता येत नाही आहेत. अनेक वाहनं जी आहेत ती हायवेच्या मार्गाने या ठिकाणी बाजूला काढली जात आहेत. काही लोक देखील आहेत ते या बाजूला जाणारे आहेत. मी त्यांना विचारतोय, काका काय सांगाल, रस्त्यावर पाणी साचलंय, कुठे नेमकं तुम्हाला जायचं आहे? आम्हाला कुठे नाही, आम्ही इथे आमचं क्लिनिक आहे, तिथे पाणी बघायला आलो होतो किती चढलं. अच्छा, तुमचं इथे क्लिनिक आहे. तुम्हाला पाणी साचल्यामुळे या ठिकाणी तुम्ही जाऊ शकत नाही. हो, बरोबर आहे. काय सांगाल, कशा प्रकारे जनजीवन विस्कळीत झालंय? हे कायमचाच प्रॉब्लेम आहे. प्रशासनाकडून नेमकी काय अपेक्षा आहे तुमची? त्याच्यापेक्षा उंची वाढवावी असं वाटतं. अच्छा, रस्त्याची उंची वाढवली पाहिजे. लोकांची मागणी आहे की इकडची रस्त्याची उंची वाढवली पाहिजे. त्यापेक्षा जर हे पाणी नेमकं का साचतंय हे पाहणं देखील, निचरा होत नाही, पाण्याचा निचरा होत नाही आहे हे पाणी, उंची वाढवण्यापेक्षा पाण्याचा निचरा का होत नाही हे पाहणं गरजेचं आहे. आणि पाण्याचा व्यवस्थित जर निचरा झाला तर अशा प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागणार नाही आहे. या ठिकाणी क्षितिज रेसिडेन्सी आहे, त्याचप्रमाणे वक्रतुंड संकुल, मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती देखील या ठिकाणी आहे. 2 मोठी संकुलं या ठिकाणी आहेत. मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती असल्यामुळे जनजीवन देखील विस्कळीत होण्याची शक्यता आहे. काका काहीतरी पुन्हा आपल्याला सांगतात, काय करता सांगा. दुसरी गोष्ट काय, हे जे पाणी आता जे आलेलं आहे हे पाणी तुम्हाला सांगतो, नदीचा फुगवटा आहे तो मागे सरकलेला आहे. निश्चित नुसता पाण्याचा निचरा जर पाणी वाहत असलं तर निचरा होतोय, बरोबर आहे. पण पाण्याचा फुगवटा, तिथे बंधारा आहे तुम्हाला, त्याच्यामुळे सगळं पाण्याचा फुगवटा होतोय. अच्छा अच्छा, हा मेन प्रॉब्लेम आहे. याला रस्त्याची उंची वाढवणं हेच पर्याय आहे. थोडी एक 2-1 फुटाची जर उंची वाढवली तर पुन्हा रस्त्यावर पाणी, कारण हा वर्षानुवर्ष हा प्रॉब्लेम सुटत नाही. तर या ठिकाणी लोकांनी आपापली मतं जी आहेत ती या ठिकाणी मांडली आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे की रस्त्याची उंची या ठिकाणी वाढवली पाहिजे. पण मोठ्या प्रमाणावर सिंधुदुर्ग जिल्ह्यात जो आहे तो पाऊस पडतच असतो. त्यामुळे पाणी जे आहे ते रस्त्यावर साचणं या ठिकाणी कॉमन झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो अनेक गाड्या ज्या आहेत, महामार्गावर पाणी साचल्यामुळे, मार्गावर पाणी साचल्यामुळे अनेक गाड्या ज्या आहेत ते मागच्या बाजूनेच फिरवल्या जातात. हायवेच्या दिशेने पुन्हा एकदा सगळ्या वाहनांना या ठिकाणी नेलं जात आहे. एकंदरीत कुठेतरी पावसाने आता तरी उसंत घ्यावी आणि पुराच्या होणाऱ्या समस्येपासून कुडाळ शहराला मुक्त करावं, ही एकमात्र अपेक्षा. चिन्मय घुगळे, कोकणशाही, कुडाळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.